नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. वयावर आधारित प्रश्न या घटकांतर्गत या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणं पाहिलेली आहेत. त्याच्यापुढं आणखी काही उदाहरणं या व्हिडिओमध्ये आपण पाहू. प्रश्न असा आहे, अमितचे वय निलेशच्या वयाच्या 1/3 पट आहे. अपर्णाचे वय निलेशच्या वयाच्या निम्मे असून संदीपचे वय अपर्णाच्या वयाच्या 1.5 पट आहे. राकेशचे वय 16 वर्षे असून तो संदीपपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. तर अमितचे वय किती? पर्याय 4 दिलेत: 18, 8, 16 किंवा 6. हा प्रश्न नीट जर आपण वाचला तर यामध्ये एकूण 5 व्यक्ती आपल्याला दिलेले आहेत: अमित, निलेश, अपर्णा, संदीप आणि राजेश. आणि या सर्वांच्या वयाच्या बाबतीत माहिती आपल्याला या प्रश्नामध्ये दिली, त्याच्यावरून अमितचं वय काढायचं आहे. या चारही व्यक्ती आपण इथं लिहून घेऊया. पहिल्यांदा पहिली व्यक्ती आहे अमित, त्यानंतर निलेश, त्यानंतर अपर्णा, त्यानंतर संदीप आणि राजेश. प्रश्न सुरुवातीला आपल्याला असं दिले की अमितचं वय निलेशच्या वयाच्या 1/3 पट आहे. पण इथं आपल्याला अमित आणि निलेश या दोघांपैकी कुणाचंच वय माहिती नसल्यामुळं त्यावरून आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी काहीच फायदा होणार नाही. मग पूर्ण प्रश्न वाचत गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की राजेशचं वय या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्याचा उपयोग आपण हे उदाहरण सोडवण्यासाठी करायचा आहे. इथं राजेशचं वय आपल्याला दिलंय 16 वर्ष. हे राजेशच्या वयाखाली आपण लिहून घेऊ. आता पुढची माहिती आपल्याला असं दिली की राजेशचे वय 16 वर्ष असून तो संदीपपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. मग राजेश हा जर संदीपपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे तर याचा अर्थ संदीप हा राजेशपेक्षा 2 वर्षांनी मोठा असला पाहिजे. म्हणजे संदीपचं वय काढायला राजेशच्या वयामध्ये आपल्याला 2 मिळवावे लागतील. म्हणजे 16 अधिक 2 बरोबर 18 हे संदीपचं वय मिळेल. तर संदीपचं वय आपण ह्यावरून मिळवलं. संदीपचं वय आणि कुणाच्या वयाचा संबंध आपल्याला दिला बघा इथं. संदीपचे वय अपर्णाच्या वयाच्या 1.5 पट आहे. मग जर संदीपचं वय आपल्याकडे असेल तर त्यावरून अपर्णाचं वय आपण काढू शकतो. संदीपचं वय अपर्णाच्या वयाच्या 1.5 पट आहे. याचाच अर्थ संदीपचं वय अपर्णाच्या वयाच्या 3/2 पट असायला पाहिजे. 1.5 पट याचा अर्थ 3/2 पट. मग जर संदीपचं वय अपर्णाच्या वयाच्या 3/2 पट असेल आणि उलट विचार आपण जर केला तर अपर्णाचं वय हे संदीपच्या वयाच्या 2/3 पट असलं पाहिजे. त्यांचा व्यस्त आपल्याला करावा लागेल. 2/3 कुणाच्या वयाच्या? तर संदीपच्या. आणि संदीपचं वय काय? 18 वर्ष. म्हणून अपर्णाचं वय संदीपच्या वयाच्या 2/3 पट असेल. हे जर सोडवलं तर आपल्याला अपर्णाचं वय मिळेल. 3 भाग घालूया. सगळं 18, 6 गुणिले 2 म्हणजेच 12. हे वय आपल्याला अपर्णाचं मिळालं. आता अपर्णाच्या वयावरून निलेशचं वय मिळते का बघूया. त्याच्यासाठी अपर्णा आणि निलेश यांच्या वयामधलं रिलेशन आपल्याला दिलेलं आहे. असं दिलंय की अपर्णाचं वय निलेशच्या वयाच्या निम्मे आहे. मग अपर्णाचं वय निलेशच्या वयाच्या निम्मे असेल तर निलेशचे वय अपर्णाच्या वयाच्या दुप्पट असायला पाहिजे. अपर्णाचं वय आपण काढलेलं आहे 12 वर्ष. त्याची दुप्पट म्हणजेच 24 वर्ष. म्हणजे निलेशचं वय मिळेल 24 वर्ष. आणि सर्वात शेवटी प्रश्न आपल्याला जो विचारलाय अमितचे वय किती, तर अमित आणि निलेश यांच्या वयामधला सुद्धा संबंध दिलाय. अमितचे वय निलेशच्या वयाच्या 1/3 पट आहे. मग निलेशचं वय आहे आपल्याकडं, तर अमितचं वय त्याच्या 1/3 पट आहे. म्हणून आपण निलेशच्या वयाला 1/3 न गुणायचं. ती 1/3 गुणिले 24 जर आपण सोडवलं तर 3 8 24 मिळेल आपल्याला. याचा अर्थ अमितचं वय मिळेल 8 वर्ष. आणि 8 हा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8 वर्ष. तर अशा पद्धतीनं जेव्हा प्रश्नामध्ये एकमेकांच्या वयांचा संबंध दिलेला असतो तर त्याचं विश्लेषण करून या पद्धतीनं आपण उत्तर शोधू शकतो. पुढचा प्रश्न पाहू. रमेशचे वय सुरेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा 2 ने जास्त आहे. कल्पनाचे वय रमेशच्या वयापेक्षा 5 ने जास्त आहे. कल्पनाचे वय 5 वर्षानंतर 30 वर्ष होईल. तर सुरेशचे आजचे वय किती? यासाठी सुद्धा पर्याय दिले 4, 9, 10, 25 आणि 22. तर हे उदाहरण सोडवताना सुद्धा याच्या आधी जे उदाहरण सोडवलं त्याच पद्धतीने आपल्याला या 4 व्यक्तींची नावं पहिल्यांदा लिहून घेऊया. पहिली व्यक्ती आहे रमेश, त्यानंतर
सुरेश, नंतर कल्पना. तर या उदाहरणामध्ये सुद्धा 3 व्यक्ती दिलेले आहेत, रमेश, सुरेश आणि कल्पना. तर त्या तिघांची नावं आपण इथे लिहून घेऊया. आता दिलेल्या माहितीनुसार फक्त कल्पनाचं 5 वर्षानंतरचं वय आपल्याला इथे दिलेलं आहे. कल्पनाचं आजचं वय आपल्याला माहिती नाही, पण कल्पनाचं 5 वर्षानंतरचं वय आपल्याला दिलेलं आहे इथं. ते लिहून घेऊया. कल्पनाचं 5 वर्षानंतरचं वय आपल्याला दिले 30 वर्ष. कल्पनाचं वय 5 वर्षानंतर 30 वर्षे होणार असेल, तर त्याचं आजचं वय त्यावरून आपण काढू शकतो. कल्पनाचं आजचं वय काढायला आपल्याला या 30 मधून 5 वजा करावे लागतील. म्हणजेच 30 वजा 5 हे कल्पनाचं आजचं वय असेल आणि 30 वजा 5 म्हणजेच 25 वर्ष. हे कल्पनाचं आजचं वय आपल्याला मिळालं. आता संबंध कल्पना आणि रमेश यांच्या वयामधला दिलाय. कल्पनाचे वय रमेशच्या वयापेक्षा 5 ने जास्त आहे. आता कल्पना आणि रमेश यांच्या वयामधला संबंध आपल्याला दिलेला आहे. कल्पनाचे वय रमेशच्या वयापेक्षा 5 ने जास्त आहे. मग कल्पनाचं आजचं वय 25 वर्षे असेल, म्हणजेच रमेशचं वय कल्पनाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी असेल. मग कल्पनाचं आजचं वय 25 वर्षे असेल, तर रमेशचं आजचं वय या 25 पेक्षा 5 न कमी असेल. त्यासाठी आपल्याला 25 वजा 5 करावे लागतील. 25 वजा 5 म्हणजेच 20 वर्ष. हे रमेशचं आजचं वय मिळालं. आणि सगळ्यात शेवटी प्रश्न विचारलाय सुरेशचं वय किती, हे काढण्यासाठी रमेश आणि सुरेश यांच्या वयातला संबंध आपण वापरायचा आहे. आपल्याला तो संबंध असा दिलाय की रमेशचे वय सुरेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा 2 ने जास्त आहे. मग रमेशचं वय आपण इथं काढलेलं आहे 20 वर्ष. हे सुरेशच्या वयाच्या किती पट आहे? समजा सुरेशचं वय पण एस वर्ष आहे असं मानूया. तर रमेशचे वय सुरेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणजेच 2s आपल्याला करावं लागेल. त्याच्यापेक्षा सुद्धा 2 ने जास्त आहे म्हणून 2x अधिक 2 करावं लागेल. तर हे जर आपण पुढे सोडवलं, म्हणजेच 2 जर आपण डाव्या बाजूला घेतले तर 20 वजा 2 होतील बरोबर 2s. 20 वजा 2 म्हणजेच 18 बरोबर 2s. मग 2 जर ह्या बाजूला घेतले तर 18/2 होतील. 18/2 बरोबर s. 2 जर 18ला भाग घालवला तर 9चा भाग जाईल. 9 बरोबर s म्हणजेच सुरेशचं आजचं वय होईल 9 वर्ष. 9 हा पर्याय दिलाय आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 वर्षे. पुढचं उदाहरण पाहू. राजू, सुनील व अरुण यांच्या वयांची बेरीज 77 वर्षे आहे. 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? पर्याय दिलाय 74, 68, 69 किंवा 67. अशा पद्धतीचे प्रश्नांची उत्तर देताना प्रश्नामध्ये दिलेली माहिती आपल्याला नीट वाचावी लागते. आपल्याला असं दिलंय की राजू, सुनील आणि अरुण यांच्या आजच्या वयांची बेरीज 77 वर्ष आहे. याचा अर्थ या तिघांच्या वयांची जर आपण बेरीज केली तर आज ती बेरीज आहे 77 वर्षे. प्रश्न आपल्याला असा विचारलाय की 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? तर इथं पहिलाच पर्याय दिलाय बघा 74. याचा अर्थ 3 वर्षापूर्वीची बेरीज काढताना आपल्या मनात पटकन येतं की 77 मधून 3 वजा करावे म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर आहे. पण जर नीट विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की तिघांच्या आजच्या वयाची बेरीज 77 वर्षे दिलेली आहे. मग 3 वर्षापूर्वी तिघांच्या वयाची बेरीज जर आपल्याला काढायची असेल तर प्रत्येकाची 3-3 वर्षे आपल्याला गृहीत धरावी लागतील. म्हणजेच 3 वर्षापूर्वी या तिघांच्या वयाची बेरीज काढण्यासाठी प्रत्येकाच्या वयामधून 3-3 वर्ष आपल्याला कमी करावी लागतील. म्हणजे 3 अधिक 3 अधिक 3 म्हणजेच 9 वर्ष आपल्याला कमी करावी लागतील या 77 मधून. म्हणजे आपल्याला त्यांच्या 3 वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज मिळेल. मग 77 ही त्यांच्या आजच्या वयाची बेरीज आहे. त्याच्यामधून जर 9 वजा केले तर आपल्याला मिळतील 68. म्हणजेच 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज 68 होती. हा 68 हा पर्याय दिला आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 68 वर्षे. आणखी एक प्रश्न पाहूया. याच पद्धतीचा आहे. तोही थोडासा फसवणारा प्रश्न आहे. परीक्षेमध्ये जर आपण नीट प्रश्नाचा विचार केला तर आपल्याला त्याचं उत्तर सहजपणे मिळू शकतं. प्रश्न असा आहे, सुरेश आणि रमेश यांच्या आजच्या वयात 6 वर्षाचा फरक आहे. सुरेश हा रमेशपेक्षा लहान आहे.
आणखी 8 वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक असेल? पर्याय दिलेत 6, 12, 3 आणि 8. तर या प्रश्नात जर आपण विचार केला तर सुरेश आणि रमेश यांच्या वयातील फरक आपल्याला दिलाय. तो फरक दिलाय 6 वर्षे. आणि बरीचशी माहिती आपल्याला पुढे दिलेली आहे, की सुरेश हा रमेशपेक्षा लहान आहे किंवा 8 वर्षानंतर त्यांच्या वयात किती फरक असेल. मग आपण इथे विचार करत बसायचं नाही. आपल्याला माहिती आहे, की जर 2 व्यक्ती असतील, तर त्या 2 व्यक्तींमध्ये 6 वर्षाचा फरक असेल, पुढं कितीही वर्षानंतरची किंवा कितीही वर्षाच्या अगोदरचा फरक विचारला, तर तो समानच असणार आहे. कारण 2 व्यक्तींच्या वयातील फरक कधीही बदलत नाही. म्हणजे आज जर त्या दोघांच्या वयातला फरक 6 वर्ष असेल, तर पुढील 8 वर्षामध्ये सुद्धा त्या दोघांच्या वयामधला फरक तितकाच वर्ष राहणार आहे. कारण 2 व्यक्तींच्या वयामधला फरक कधीच बदलत नाही. म्हणून तर पर्याय क्रमांक 1, 6 हे अचूक उत्तर आहे. दोघांच्या वयामध्ये 6 वर्षाचा फरक असेल.